SCERT आरंभित कार्यक्रम शिक्षण परिषद नांदगाव सदो माहे जानेवारी। आजच्या या परिषदेमध्ये आपण 9 विषय घेणार आहोत। तर पहिला विषय 100 दिवसांचा वाचन अभियान, दुसरा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, 3 एक भारत श्रेष्ठ भारत, 4 गोष्टींचा शनिवार, 5 शिकू आनंदे, 6 देखो अपना देश, 7 रीड टू मी, 8 अभ्यासमाला 2.0 आणि 9वा उपक्रम आहे स्वाध्याय उपक्रम। या SCERT आरंभित कार्यक्रमांमध्ये आपण यापूर्वीच्या परिषदांमध्ये गोष्टीचा शनिवार, शिकू आनंदे, देखो अपना देश, रीड टू मी, अभ्यासमाला 2.0, स्वाध्याय उपक्रम याची सविस्तर माहिती, याच्या असलेल्या सर्व लिंक, त्यासोबतच याचं रिपोर्ट कसं जनरेट करायचं या संदर्भात आपण माहिती घेतली। या परिषदेमध्ये आपण 100 दिवसांचा वाचन अभियान, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, एक भारत श्रेष्ठ भारत या सर्व उपक्रमांचा आपण सविस्तर माहिती घेऊया। यामध्ये त्यांची उद्दिष्ट, त्यांची करावयाची कार्यवाही, शाळा स्तरावर, वर्ग स्तरावर मुख्याध्यापक व शिक्षकांनी करावयाची कार्यवाही या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत। SCERT आरंभित कार्यक्रम यामध्ये पहिला उपक्रम 100 दिवसांचा वाचन अभियान। तर शिक्षक मित्रांनो, महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून 31 डिसेंबर 2021 या दिवशी एक परिपत्रक निर्गमित करण्यात आले। त्याचा सावक क्रमांक होता रा शै स व प्र प 100 दिवस वाचन अभियान 2021-22 4516 यानुसार आपल्या सर्व आयुक्त, उपसंचालक, प्राचार्य, शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षण निरीक्षक या सर्वांना परिपत्रक निर्गमित करण्यात आले। बघूया या उपक्रमाची कार्यवाही। यातील पहिला उपक्रम 100 दिवस वाचन अभियान। तर भारत सरकारचे शिक्षा मंत्रालय व राज्य सरकार यांच्या सहाय्याने बाल वयोगट इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे। याचा कालावधी आहे जानेवारी 22 ते एप्रिल 22 आणि या दरम्यान जेवढे आठवडे आहेत त्या आठवड्यांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। समोर जी आपल्यासमोर स्क्रीन आहे त्या स्क्रीनमध्ये आठवडा 3रा आणि आठवडा 4था या संदर्भात कोणकोणते उपक्रम घ्यायचे हे नमुना दाखल तुम्हाला देण्यात आलेले। तर बालवाटिका इयत्ता 1ली व 2रीसाठीचे उपक्रम कोणते असतील, तर आठवडा 3रा हावभावयुक्त कविता, विद्यार्थ्यांना स्वतःच्या आवडीच्या किंवा शिक्षकांनी सुचविलेल्या कविता वाचण्यास सांगणे। त्यामधील दुसरा उपक्रम आहे विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मदतीने कविताच्या आधारे नाटिका, नृत्य दाखवणे। इयत्ता 3री ते 5वीसाठीचे उपक्रम आठवडा 3रा बॅड दी एंड, कथानकाचा शेवट कळविणे आणि त्यासाठी शिक्षकांनी उपक्रम घ्यावायचे आहे। शिक्षक महिन्याच्या थीमनुसार निवडलेली कथा वाचतात आणि विद्यार्थ्यांना कथेचा शेवट बदलण्यास सांगतो। प्रमुख नायक म्हणून त्यांनी दिलेल्या परिस्थितीत कसे वागले असते हे सांगतात। अशा पद्धतीने यासाठी आपल्याला कथा पुस्तकांची आवश्यकता आहे आणि असा कथानकाचा शेवट येईल अशा पद्धतीचे पुस्तकांचा शोध आपण घेतला पाहिजे। त्यासोबतच आठवडा 4था यासाठी सेट द सीन अशा पद्धतीने उपक्रम आहे। शिक्षक वर्गाला 4 किंवा 5च्या गटात विभागतात, तो किंवा ती त्यांना दृश्यांसह सादर करतात। मग शिक्षक त्यांना एक लघुकथा तयार करण्यास सांगतात। ही लघुकथा गटातील एक सदस्य मोठ्याने वाचू शकेल। अशा पद्धतीचे विविध उपक्रम आहेत। तसेच इयत्ता 6वी ते 8वीसाठीचे सुद्धा उपक्रम आहेत। म्हणजे हा उपक्रम बालवाडीपासून 8वीपर्यंत आहे।
आता आठवडा 3मध्ये कविता वाचन आहे. तर विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्वतःच्या आवडीच्या शिक्षकांनी शिफारस केलेल्या किंवा कुटुंबाने शिफारस केलेल्या कवींच्या कविता वाचण्यास सांगणे. आठवडा 4मध्ये मित्रांसोबत वाचा, मनोरंजनासाठी वाचा. तर या ठिकाणी 2च स्लाईड दिलेले आहे, परंतु याचं सविस्तर परिपत्रक 31 डिसेंबर 2021 या दिवशी SCERTने निर्गमित केलेले. त्यानुसार आपण त्याचा त्या आठवड्याने आहे सराव करावा आणि 100 दिवसांचा उपक्रम यशस्वी होण्यासाठी आपण प्रयत्न करा. दुसरा उपक्रम आहे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव. तर आपल्या भारत देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये हा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि साजरा करत असताना त्यांचे काही उद्दिष्ट आहेत. तर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने राज्याच्या पर्यटन व सांस्कृतिक विभागाच्या वतीने जिल्हा स्तरावरून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये भारताचा स्वातंत्र्य संग्राम, नाविन्यपूर्ण कल्पना, नवे संकल्प, स्वातंत्र्योत्तर फलनिष्पत्ती, अंमलबजावणी या विविध विचार करून विविध शैक्षणिक घेतले उपक्रम जात आहेत. आपण जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये कोणते उपक्रमाचे नियोजन आहे ते बघूया आणि ते नियोजनाप्रमाणे आपण आपल्या शाळावर त्याची तयारी करून उपक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करूया. तर जानेवारी 22मध्ये उपक्रम आहे समूहगीत स्पर्धा आणि गट आहे इयत्ता 1ली ते 5वी, दुसरा गट इयत्ता 6वी ते 12वी, तिसरा गट आहे DLED छात्र प्राध्यापक आणि विषय देशभक्ती किंवा राष्ट्रभक्ती किंवा एकता किंवा सर्व धर्मसमभाव यावर आधारित समूहगीत स्पर्धा आपण घ्यावयाचे आहे. त्यानंतर फेब्रुवारी 22मध्ये एकलगीत स्पर्धा आहेत. गट पुन्हा तेच आहेत, विषयसुद्धा तेच आहे, फक्त या ठिकाणी एकलगीत स्पर्धा आहे. असे विविध प्रकारचे उपक्रम राबवून आपल्याला स्वातंत्र्याचा महोत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा करावायचा आहे. यानंतर तिसऱ्या उपक्रमाची माहिती घेऊया. उपक्रमाचं नाव आहे एक भारत श्रेष्ठ भारत. या उपक्रमामध्ये राष्ट्रीय एकात्मता वाढविण्यासाठी भाषा, साहित्य, संस्कृती, क्रीडा, पर्यटन, सण, उत्सव, परंपरा व इतर माध्यमातून समन्वय साधण्यासाठी महाराष्ट्र व ओडिशा राज्याचा प्रतिबंध गट तयार करण्यात आलेला आहे. बघा, आपल्या या 2 राज्यांसाठी एक गट तयार करण्यात आलेलं आहे. ते राज्य म्हणजे महाराष्ट्र आणि ओडिशा. या अनुषंगानेच एक भारत श्रेष्ठ भारत या कार्यक्रमांतर्गत देशभरात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येत आहे. तर आपल्याला सुद्धा या स्पर्धा घ्यावायचे आहे. जानेवारी व फेब्रुवारी 22साठीचे नियोजन तुमच्या समोर स्क्रीनवर दिसत आहे. तर जानेवारीचं नियोजन आहे वक्तृत्व स्पर्धा. गट आहे इयत्ता 8वी ते 10वी, इयत्ता 11वी ते 12वी येथील छात्राध्यापक. विषय आहे महाराष्ट्र व ओडिशा राज्याची संस्कृती व परंपरा याविषयी वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन. फेब्रुवारी 22मध्ये उपक्रम आहे नाट्य स्पर्धा आणि यांचे गट आहेत इयत्ता 5वी ते 8वी, इयत्ता 9वी ते 10वी, इयत्ता 11 ते 12वी असे 3 गट आहेत आणि विषय आहे संस्कृती, परंपरा व ऐतिहासिक घटना यावर आधारित नाट्य स्पर्धा. या व्यतिरिक्त आपण खालील उपक्रमांचा सुद्धा समावेश करू शकतो. पहिले, दर शनिवारी उडिया भाषेत 5 शब्द किंवा 5 वाक्यांचा समावेश करून विद्यार्थ्यांकडून त्याचा सराव करून घ्यावा. दुसरं, ओडिया भाषेतील साहित्याचा परिचय करून देण्यात यावा. स्वच्छता व पर्यावरण याविषयी मराठी व ओडिया भाषेतील प्रतिज्ञा म्हणून घेण्यात यावी. तर आपल्याला ओडिया भाषेचा सराव करण्यासाठी गुगल क्रोम किंवा गुगलमध्ये आपण जाऊन त्यांचे विविध प्रकारचे वाक्य आपण रेकॉर्ड करून ते विद्यार्थ्यांकडनं ऐकून घ्यावेत. म्हणजे आपल्याला जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यातील उपक्रम चांगल्या पद्धतीने राबविता येतील. चौथा
उपक्रम आहे गोष्टींचा शनिवार. या उपक्रमामध्ये आपण याची ओळख मागच्या परिषदेमध्ये सविस्तर अशी करून घेतली. त्याच्यासाठी आपल्याला विविध प्रकारचे URL लागणार होते, त्याचीसुद्धा माहिती आपण घेतलेली. तर या परिषदेमध्ये आपण धावता आढावा घेऊया आणि या उपक्रमाची ओळख आपली झालेलीच आहे. फक्त एक उजळणी म्हणून आपण याची माहिती घेऊया. तर वाचन पातळीनुसार पुस्तकांचं वर्गीकरण करायचं आणि वाचन सुलभता, आकलन सुलभता आणि साहित्यिक गुणवत्ता या संदर्भामध्ये विविध प्रकारच्या गोष्टींचे पुस्तकं विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यायची. आणि यासाठी शनिवार हा दिवस राखून ठेवण्यात आलेला आहे. शनिवारी विद्यार्थ्यांना विविध पुस्तकांचं वितरण करून त्या संदर्भात विद्यार्थ्यांची वाचन क्षमता, त्यासोबतच त्यांचं वय यानुसार विविध वाचन पद्धतीचा अवलंब करायचा. मुलांची वाचन क्षमता आणि अपेक्षित वाचन पातळी यांची मेळ बसेल अशा प्रकारे पुस्तकांची निवड करून त्या विद्यार्थ्यांना वितरित करायचे आणि विद्यार्थ्यांना वाचनाबद्दल कशी गोडी निर्माण होईल यासाठी हा उपक्रम आपण राबवित असतो. पुढचा 5वा उपक्रम आहे शिकू आनंदे. या उपक्रमाची सुद्धा मागील परिषदांमध्ये आपण परिचय करून घेतला. एक धावता परिचय आपण आता पुनश्च करूया. हे प्रत्येक परिषदेमध्ये ठेवण्याचा उद्देश असा असतो की आपल्या विद्यार्थ्यांना त्या उपक्रमाची महिनाभरामध्ये उजळणी व्हावी आणि शिक्षकांनासुद्धा या उपक्रमासंदर्भामध्ये वारंवार माहिती, अपडेट्स मिळावेत यासाठी या परिषदांमध्ये पुनश्च असे विषय घेत असतो. यामध्ये लर्न विथ फन पुन्हा SCRT यांनी दर शनिवारी ऑनलाईन पद्धतीने हा उपक्रम इयत्ता 1ली ते 8वीसाठी कला, शारीरिक शिक्षण व कार्यानुभव या विषयांच्या संदर्भात घेतला जातो. त्याची वेळ असते सकाळी 9 ते 10 या वेळेत 1ली ते 5वीसाठी व 10 ते 11 या वेळेत इयत्ता 6वी ते 8वीसाठी हा उपक्रम घेण्यात येतो. आणि याचा उद्देश असतो मुलांचे शिकणे आनंददायी व्हावे, घर बसल्या मुलांचा शारीरिक व्यायाम व्हावा, मुलांनी छोट्या छोट्या कृती पाहाव्यात, कराव्यात, कृतीद्वारा आनंददायी पद्धतीने मुले शिकावीत या हेतूने उत्तेजक हालचाली, परसबाग किंवा कुंडीतील लागवड या विषयाबाबत प्रत्येक शनिवारी मार्गदर्शन केले जाणार आहे आणि केले जात आहे. तरी आपण सर्वांनी दर शनिवारी या उपक्रमाची माहिती आणि आपण विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा ऑनलाईन लाभ करून देऊया. पुढचा 6वा उपक्रम आहे देखो अपना देश. या उपक्रमाची माहिती आपण मागील परिषदेमध्ये सविस्तर घेतलेली. तर हा उपक्रमसुद्धा SCRT मार्फत 18 जुलै 2021 पासून सुरू करण्यात आलेला आहे. या उपक्रमामध्ये आता 6व्या वेबिनारमध्ये कच्छच्या प्रेरणादायी कथेमध्ये भारतातील सर्वात मोठ्या कच्छ या गुजरात राज्यातील जिल्ह्याचा इतिहास, संस्कृती, कलाकुसर, वस्त्रोद्योग, वारसा दर्शविला गेला आहे. नैसर्गिक आपत्तीशी लढण्याची कच्छच्या लोकांची भावना, भारतीय सभ्यतेची ओळख करून देण्यात आलेली आहे. मग यासाठी आपण विविध प्रकारच्या आभासी सफरीच्या माध्यमातून आपण हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांसाठी दर रविवारच्या वेबिनारची लिंक त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्या आणि हा उपक्रम यशस्वी करूया. 7वा उपक्रम आहे रीड टू मी. या उपक्रमाची सुद्धा आपण ओळख मागच्या परिषदेमध्ये करून घेतली. तर यासाठी 1ली ते 12वीच्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी हा उपक्रम घेण्यात येतो. तर जिल्ह्यातील सर्व 1ली ते 12वीच्या शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा व शासन अनुदानित शाळांमधील व शिक्षक यांच्या इंग्रजी भाषा समृद्धीकरिता आपण हा उपक्रम घेत असतो. आणि उपक्रमाची माहिती घेण्यासाठी खाली एक लिंक देण्यात आलेली, लिंकवर आपण याचं सविस्तर माहिती घेऊ शकतो. तर यासाठी 9 डिसेंबर 2021 पासून हा उपक्रम घेण्यात येत आहे. सर्वांनी या उपक्रमाचा लाभ आपल्या विद्यार्थ्यांसाठी करून द्यावा आणि इंग्रजी भाषा समृद्ध करावी. या
उपक्रमामध्ये आपल्या इगतपुरी तालुक्यातील 219 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तर हा सहभाग वाढविण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. पुढचा नवा उपक्रम आहे अभ्यासमाला 2.0. दीक्षा ॲपचा वापर करून आपण या अभ्यासमाला 2.0 याचा लाभ विद्यार्थ्यांना देत आहोत. आपले केंद्रप्रमुख दररोज सकाळी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर याची लिंक पाठवतात. ती आलेली लिंक आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे जे ग्रुप तयार केले त्या ग्रुपवर आपण पाठवावी. विद्यार्थ्यांना याचा जास्तीत जास्त लाभ होईल. छोटे छोटे व्हिडिओ आहेत 3-3, 4-4 मिनिटाचे. ते आपल्या इयत्तेवर आधारित, घटकांवर आधारित हे व्हिडिओ असतात. विद्यार्थ्यांनी याचा जरूर लाभ घ्यावा. शिक्षकांनी त्यासाठी विद्यार्थ्यांपर्यंत दररोजची लिंक पाठवण्याची व्यवस्था करावी. आणि शेवटचा उपक्रम आहे SCRT अंतर्गत आरंभित उपक्रमामध्ये स्वाध्याय उपक्रम. याचीसुद्धा माहिती आपण प्रत्येक परिचयामध्ये देत आहोत. देत असताना तो जॉईन कसा करायचा, त्यासाठी व्हॉट्सअप मोबाईल नंबर कोणता वापरावा या संदर्भातली माहिती आपण देत आहोत. सध्या 26वा आठवडा सुरू आहे. त्याने मराठी आणि उर्दू या माध्यमातून भाषा या विषयासाठी ही लिंक येत असते. आणि हा उपक्रमसुद्धा दर शनिवारी याची लिंक, नवीन लिंक म्हणजे नवीन स्वाध्याय शनिवारी आपल्याला उपलब्ध होतो. आणि पुढच्या शुक्रवारपर्यंत आपण तो स्वाध्याय सोडू शकतो. तर शिक्षकांना मागच्या परिषदेमध्ये स्वाध्याय किती विद्यार्थ्यांनी सोडवला त्याची लिंक ती आपण दिलेली होती. त्यानुसार आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना याचा लाभ करून द्यावा. निश्चितच हा उपक्रम अतिशय सुंदर आहे. स्वाध्याय सोडविल्यानंतर विद्यार्थ्यांना किती गुण मिळाले, कोणते प्रश्न चुकले याचीसुद्धा PDF उपलब्ध होते. विद्यार्थ्यांना स्वाध्याय सोडविल्यानंतर पुनराध्यापन करण्यासाठी याचा निश्चितच उपयोग होतो. शिक्षक मित्रांनो, याचासुद्धा उपयोग आपल्या विद्यार्थ्यांना करून द्यावा. विषयाच्या शेवटी एक धावता आढावा घेऊया. तर आपल्याला स्वाध्याय उपक्रम शिकू आनंदे, गोष्टींचा शनिवार हे उपक्रम शनिवारी असतात. तर देखो अपना देश हा उपक्रम रविवारी असतो. तर अभ्यासमाला 2.0 हा उपक्रम आपण दररोज लिंक येते त्याप्रमाणे घ्यावायचं आहे. तसेच रीड टू मी, स्वातंत्र्याचा महोत्सव, एक भारत श्रेष्ठ भारत वाचन अभियान 100 दिवसाचा हे सुद्धा नियमित घ्यावायचे उपक्रम आहे. त्या वेळेचे उपक्रम आपण निश्चितपणे राबवा. धन्यवाद.